फॉस्फरस इज जस्ट लाईक अन अ शायनिंग स्टार. शायनिंग स्टार म्हणजे काय, तुम्ही फॉस्फरस जर मटेरियल बघितलं तर फॉस्फरस कधी उघड्यावर ठेवलं जात नाही, ते पाण्यात ठेवलं जातं किंवा त्याला कंपाऊंड बाउंड्री असते. कारण की जर ते एअरच्या संपर्कात आलं, हवेच्या संपर्कात आलं, ते इझिली पेट घेतं. याचा पेट कसा असतो, इमिजिएट म्हणजे फॉस्फरस पटकन पेट घेतो आणि तिथंच पटकन तो कमीही होतो. तुम्ही माचीसची काडी बघितली असेल तर माचीसच्या काडीला जे गुल असतं ते फॉस्फरस असतं. तुम्ही पेटवल्या पेटवल्या ते कसे होते, म्हणजे तो तात्पुरता असतो, तात्पुरते ते रिॲक्शन असतं. हे फॉस्फरस जर बघितलं तर त्याच्यामध्ये हाय मेटाबॉलिझम असणार पण इझिली बर्न अप असतं. म्हणून फॉस्फरस बघा की लोक बोलतात हा खूप खातो किंवा ही खूप खाते पण त्यांच्या अंगाला लागत नाही, ते असे दिसतात. कारण की त्यांचं मेटाबॉलिझम जरी हाय असलं ती बर्नअप क्वालिटी जबरदस्त असते. फॉस्फरसमुळे बर्निंग सेन्सेशन तुम्हाला खूप दिसते, इन्फ्लॅमेशन खूप दिसते, या गोष्टी खूप दिसतील. फॉस्फरस बाहेरच्या इम्प्रेशनमुळे स्वतःचा मूड फ्लक्च्युएट पण होऊ शकतो. एका मोमेंटला तो फुल एक्साइटमेंटमध्ये वाटेल, फुल चिअरफुल वाटेल, तर दुसऱ्या मोमेंटला तो अतिशय दुःखी वाटेल किंवा विपी वाटेल. फॉस्फरस जर एखाद्या गोष्टीमध्ये जर जास्त दुःखी असेल आणि ते दुःख जास्त वेळ असेल किंवा ते संकटात जास्त वेळ असेल तरच फॉस्फरसला त्याचा परिणाम दिसून येतो, नाही तर फॉस्फरस एकदम तात्पुरत्या स्वभावाचा असतो. पण जीवनातल्या आलेल्या झटक्यांना परतून लावणं आणि पुन्हा पूर्वत पदावर येणं ही फॉस्फरसची जबरदस्त क्वालिटी असते. फॉस्फरसला कधीही एकट्याला आवडत नाही, तो रेस्टलेस होऊन जातो, त्याला कंपनीची गरज असते. आणि ज्यावेळी कंपनी मिळते त्यावेळी ही जस्ट लाईक अन शायनिंग स्टार, एकदम कंपनीमध्ये स्टार. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की पिकनिकमध्ये देखा ना हाय रे सोचान अशा त्या टाईपची माणसं. म्हणजे तुम्ही जर पिकनिकला जात असाल आणि तुमचा पर्टिक्युलर फॉस्फरस मित्र नसेल तर तुम्ही पिकनिक कॅन्सल कराल, अरे त्याच्याशिवाय त्या पिकनिकला मजा नाही. असा फॉस्फरसचा एक फंड असतो, एक अशी एक फॉस्फरसची टेंडन्सी असते, एक फॉस्फरसचा कॅरेक्टरिस्टिक असतं. एक फॉस्फरसचा एक फंड आहे, लिव्ह फॉर टुडे, आज मजा कर लो. आपलं मनातील सगळ्या विचार फॉस्फरस लोकांना सांगतो, आपल्या मनातील भावना सांगतो, आपल्या मनातील दुःख सांगतो. ह्या सगळ्या गोष्टी तो इझिली सांगू शकत असतो. कारण की फॉस्फरस इझिली कोणालाही जेल होऊ शकतो, कोणाबरोबर इझिली मिक्स होऊ शकतो आणि त्याला असं वाटतं सांगितल्यावर काय फरक पडणार आहे, म्हणून तो इझिली कोणालाही काही गोष्टी सांगू शकतो. फॉस्फरसला जर तुमच्याबरोबर दोस्ती करायची असेल, फ्रेंडशिप करायची असेल, इझिली सांगेल. फॉस्फरसला जर तुम्हाला प्रपोज करायचं असेल, सांगायचं आय लव्ह यू, तो इझिली प्रपोज करू शकतो. फॉस्फरसला जर तुम्ही आवडत नसाल तर तो गप्प बसेल, पण इतर लोकांप्रमाणे तो पोलाइटनेसपणा दाखवणार नाही. फॉस्फरस सेल्फ इंडल्जंट आहे, तो स्वतःच्या विश्वात असतो. फॉस्फरस जसा स्वतःला स्वीकारतो, जसा स्वतःला ॲक्सेप्ट करतो, स्वतः प्रेम करतो, तसंच फॉस्फरस दुसऱ्यांना स्वीकारतो, त्यांच्यावर प्रेम करतो. फॉस्फरसची ही क्वालिटी एक जबरदस्त असते. बस जिकडे जाईल तिकडे तुम्हाला असं वाटेल यार ही व्यक्ती पाहिजे. फॉस्फरस ज्यावेळी डिलाईटफुल असतो बस त्यावेळी ते वातावरण एकदम हॅप्पी असतं. तुम्ही बघाल की एखादी नर्स ज्यावेळी ती वॉर्डमध्ये एंट्री करते ती एकदम आनंदित असते, ती एकदम प्लेफुल चॅटी सगळे असते. प्रत्येक पेशंटकडे जाईल, त्यांचा पल्स बी पी ह्या सगळ्या गोष्टी बघेल, त्यांची मायेने विचारपूस करेल, त्यांना हसवेल खेळवेल, त्यांचं दुःख दूर करेल. आणि म्हणून ती नर्स त्या वॉर्डमध्ये खूप फेमस असते आणि अशा गोष्टींमुळे बाकीच्या नर्स तिच्यावर जळत असतात. पण फॉस्फरसमध्ये ही मनापासून टेंडन्सी असते, बस आपला आनंद जो आपल्याला मिळतोय तो लोकांना पसरून टाकायचा. ह्या जगात फॉस्फरस इतका अनरिझॉल्व्ड आनंद ठेवणारा ह्या जगात कुठलीच दुसरी पर्सनॅलिटी नाही. मला आनंद झाला तो आनंद दुसऱ्याला शेअर करायचा, दुसऱ्यांना हसत ठेवायचं. म्हणून फॉस्फरसला भेटता क्षणी तुम्हाला एक नाईस फिलिंग वाटतं, तुम्हाला एक वॉर्म फिलिंग वाटतं, असं वाटतं ही घरची व्यक्ती आहे.